कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दोन लोकांना त्यांचे भूमिका देणार आणि त्या रूममध्ये सोडणार। आणि लक्षात कुठली गडबड इकडे तिकडे पळू द्यायचं नाही, एका लाईनने घेऊन जायचं। आणि लक्षात काय डाऊट। पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशात तणाव वाढल्यानं केंद्र सरकारनं 7 मे रोजी देशभरात मॉक ड्रिल आयोजित करण्याचे निर्देश दिले। गृह मंत्रालयाच्या बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात आला। 54 वर्षांनंतर होणाऱ्या या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये हवाई हल्ल्याच्या सायरनला कसा प्रतिसाद द्यायचा याचं प्रशिक्षण आज देण्यात आलं। याच पार्श्वभूमीवर देशभरात 244 ठिकाणी आज मॉक ड्रिल घेण्यात आल्या। युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी आणि प्रशासनानं कोणत्या दक्षता घ्याव्यात याचा सराव यामध्ये झाला। रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमधील दाभोळ बंदरावर हे मॉक ड्रिल आज 4 वाजता घेण्यात आलं। दाभोळ हे पर्यटन आणि सागरी वाहतुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचं बंदर असल्यानं आज मॉक ड्रिल घेण्यात आलं। यावेळी नागरिकांमध्ये देखील मोठी उत्सुकता पाहायला मिळाली। यामध्ये पंचायत समिती दापोली, दाभोळ, दापोली पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, अग्निशमक दल, महसूल विभाग, महाराष्ट्र सागरी मंडळ, दाभोळ ग्रामपंचायत, स्क्वेअर पोर्ट, होमगार्ड, NGO, अनुबंध आपत्कालीन सेवा या सर्व विभागांचा संयुक्तपणे सहभाग पाहायला मिळाला। आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना हवाई हल्ल्याच्या सायरनला कसं प्रतिसाद द्यायचं आणि ब्लॅकआउट परिस्थितीमध्ये ती परिस्थिती कशी हाताळायची याचं आज प्रशिक्षण देण्यात आलं। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दाभोळ, रत्नागिरी। माहितच आहे की आपण काही दिवसापासून गेल्या 15 दिवसापासून जंप आहोत आणि आपल्या सगळ्यांना वाटत होतं कुठेतरी पाकिस्तानला भारताने काहीतरी प्रत्युत्तर द्यावं आणि त्याच्यातूनच आपण पूर्वतयारी म्हणून कालच आपल्या सगळ्यांना सांगितलेलं होतं की आपण आज भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये 7 मे रोजी मॉक ड्रिल घेत आहोत। आपल्या माहिती दाभोळ हे गाव सुद्धा खूप तसं महत्त्वाचं आहे। समुद्रकिनारी खाडीपट्टा असलेला आहे, इथे मोठ्या प्रमाणात मच्छीमार येतात। त्याचप्रमाणे पलीकडे गेलो तर आपल्याला कंपनी पण आहे आपली आणि त्याच्यामुळे हे सेन्सिटिव्ह भाग आहे, म्हणूनच आपल्याला ह्या गावाची निवड केली होती मॉक ड्रिलसाठी। आणि आम्हाला हा उशिरा काल मेसेज मिळाला। आम्ही आज सकाळी सर्व ग्रामस्थांची आणि आमचे सर्व जेवढे HOD आहेत, आमचे लाईन डिपार्टमेंटचे आहेत अधिकारी, त्यांची माननीय प्रांत सरांनी बैठक घेतली आणि आम्ही त्याचं सर्व नियोजन केलं। याच्यामध्ये आपला एक मुख्य हेतू हेच होता की अशी जर आपदा आली, अचानक काही घटना घडली तर आपल्या लोकांना काहीतरी माहीत असावं की आपण कशा प्रकारे आपल्या प्राणांचं रक्षण करावं किंवा काय गोष्टी करून आपल्याला कमीत कमी इंजुरी, आता आपण एखादी इंजुरी टाळू शकत नाही पण त्याच्यात आपण आपला बचाव कसा करू शकतो किंवा इंजुरी झाली तर आपण त्याला कसं फर्स्ट एड करू शकतो, काय प्रतिबंधात्मक उपाय करायचे किंवा आपल्या इथल्या ग्रामपंचायतीने प्रिकॉशनरी काय उपाययोजना करायला पाहिजे या सगळ्याचं एक प्रात्यक्षिक आपण इथे केलं। इथे जी मेडिकल यंत्रणा होती, आमचे पोलीस कर्मचारी होते, होमगार्ड होते, पोलीस पाटील होते, अंगणवाडी सेविका, आपल्याला माहिती आहे गावामध्ये गरोदर महिला असतात, लहान बालक असतात किंवा वृद्ध असतात, अपंग असतात। अशावेळी आपल्यासारखा तरुण माणूस धावत पळत बाहेर निघू शकतो पण अशा लोकांना रेस्क्यू करणं गरजेचं असतं। तर ते कसं करावं या सगळ्याचं आपण इथे प्रात्यक्षिक दाखवलं आणि याच्यामुळे एक आपण सगळ्या पोलीस पाटलांना इथे बोलवलं होतं की त्यांनाही याची कल्पना यावी। आपण आज आम्ही फक्त प्रशासनाच्या वतीने एकच सांगू इच्छितो की आपण तयार आहोत सर्वजण प्रत्येक भूमिकेसाठी किंवा प्रत्येक येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी आणि आपण सगळे एक आहोत हे आपण या मॉक ड्रिलमधून दाखवून दिलं आहे। त्याबद्दल तसं राहायचं सामग्री जाऊया काय सांगा। शासनाच्या त्या सूचनेच्या आधारे माननीय प्रांतसाहेब तहसीलदार मॅडम आमचे इतर अधिकारी घेतली आपल्या परिसरावर कुठल्याही प्रकारची हानी जरी आली, कुठल्या अटॅक आला, कुठलं संकट आलं, त्या संकटाला आम्ही सामना द्यायला सक्षम आहोत या मॉक ड्रिलच्या याने आम्ही दाखवून दिलेलं आहे। या मॉक ड्रिलच्या हिशोबाने जी पब्लिक आहे त्या पब्लिकचे कॅज्युअलिटी कमीत कमी कशी होऊन आम्ही जास्तीत जास्त लोकांना कसं सुरक्षितरित्या बाहेर काढू शकतो याचा सराव आज आम्ही केला। प्रांताधिकारी विजय सूर्यवंशी माझ्यासोबत आपण त्याशी बोलूया सर, काय सांगतो? या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण तसेच राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या दिलेल्या सूचनानुसार अभ्यास रंगीत तालिमीचे इथं आयोजन करण्यात आलेले होते। त्यामध्ये सर्व आपले लाईन डिपार्टमेंट्स असतील आणि इथले लोकल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाभोळ ग्रामपंचायत, त्यातले पोलीस पाटील, इथले सर्व ग्रामस्थ यांनी
आणि आम्ही सगळ्या तालुका प्रशासनाच्या वतीने म्हणजे महसूल असो, ग्रामविकास असो, पोलीस असो, आरोग्य विभाग असो, संवाद विभाग असो, या सर्व यांच्या सहकार्यातून आज इथं सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज इथे मॉक ड्रिलचे आयोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं की आगामी ज्या काही केंद्र शासनाच्या सूचनेनुसार जे काही आपण ब्लॅकआउट आणि सायरन जे एअर डिफेन्सचं एअर रेडी सिग्नलचं जे होईल, सायरनचा आवाज होईल, त्यानंतर आपण कशी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे आणि प्रतिकात्मकरित्या आपण रेस्क्यूचं ऑपरेशन्स आणि फर्स्ट एड वगैरे या सगळ्याचं इथं प्रात्यक्षिक केलेलं आहे. दाभोळचे सरपंच राखी तोडणकर आपण ज्याशी बोलूया, काय सांगाल आज मॉक ड्रिल प्रशासनाकडून घेण्यात आलं, काय सांगाल थोडक्यात? या मॉक ड्रिलच्या प्रात्यक्षिकामधून आम्हाला म्हणजे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालं. शासनाने ज्या काही गाईडलाईन्स दिल्या होत्या त्या आम्ही फॉलोअप करण्याचा प्रयत्न केला आणि या मॉक ड्रिलच्या माध्यमातून जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपण त्याला कसं सामोरं जायचं आणि तरुण माणसं तर हे सगळं करतील, पण जे वयस्कर आहेत किंवा अपंग आहेत, गरोदर माता आहेत, तर त्यांनी या परिस्थितीला कसं सामोरं जायचं याचं खूप छान प्रात्यक्षिक इथे दाखवलं गेलं. आणि आम्हाला हेच सांगावंसं वाटतं की जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा तरी आम्ही त्याला उत्तर द्यायला सक्षमपणे प्रतिकार करायला तयार आहोत. आपण अचानकपणे आपल्या संध्याकाळी नाव कळलं दाभोळमध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपण नियोजन केलं
आयत्या वेळी सुद्धा नियोजन करून सुद्धा सर्व ग्रामस्थ आणि याच्यामध्ये माझे सगळे सहभागी झालेले, माझे मंडळ अधिकारी असतील, तलाठी असेल, आमचे सगळे सर्व वरपर्यंत सगळी यंत्रणा, पंचायत समितीचे व्हिडिओ आहेत, त्यांनी सगळं नियोजन केलं. आम्ही तर होतोच, पण पोलीस यंत्रणा असेल, होमगार्ड आहे, डॉक्टर विभाग, त्यांनी सगळा स्टाफ, ॲम्ब्युलन्स इथे होते, विभाग इथे जे उपस्थित होते, सगळ्यांचे मी आभार मानते. आणि सर्वप्रथम आपले आभार मानते की आपण इथे सहभागी झालात. तुमचं महत्व होतं इथे, कारण तुम्हाला हे समजून घ्यायचं होतं काय करायचं आणि काय नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण इथे उपस्थित झालात, त्याच्यात सहभागी झालात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचे आमच्या प्रशासनाच्या वतीने आभार मानते. आणि आता लक्षात ठेवा, सायरन वाजला की आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला ब्लॅकआउट करायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद. धन्यवाद. बंद करायचं, इन्व्हर्टर लाईट उद्या चालू नाही, आता काय घेणार.